कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत। कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि राहा आमच्या सोबत। काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसकडून भाजपवर जातीयवादी पक्ष असल्याचा आरोप केला जातोय, परंतु तसे काही नसल्याचे सांगत आठवले म्हणाले की मोदी सरकारच्या काळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्मारके पूर्ण होऊ शकली। या पक्षात सर्वच जाती धर्माचे लोक आहेत। काँग्रेसचे अध्यक्ष खासदार राहुल गांधी हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना पर्याय ठरू शकत नाहीत। महाआघाडीच्या नावाखाली एकत्र आलेले सर्वच पक्ष स्थानिक पातळीवर एकमेकांविरोधात लढणार आहेत। त्यांच्या महाआघाडीत 10 पंतप्रधान पदांचे उमेदवार आहेत, त्यामुळे ही महाआघाडी फार काळ टिकणारी नसून 2019 ला मोदीचेच सरकार येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे। मला अनेक लोकांचे फोन येतात की तुमची कविता चांगली होती, तुमचं भाषण चांगलं होतं। मी त्यांना सांगतो की तुमचे काम चांगले होते म्हणून माझी कविता चांगली होती। बऱ्याच लोकांना माझ्या चारोळ्या चांगल्या वाटतात, काही लोकांना वाटत नसतील। सगळ्यांनी माझी कविता ऐकली पाहिजे असं अजिबात नाहीये। ज्यांना ऐकायचं नाही त्यांना ऐकू नका, कानामध्ये बोळे झाला। मी माझं काम त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचं नाव जय भीम तानारा मी शपथ घेताना सुद्धा मी जय भीम त्या ठिकाणी म्हटलं। मला कोणी अडवू शकत नाही, मला नरेंद्र मोदी यांनी फ्रीडम दिलेला आहे। आणि मी ज्या वेळेला पार्लमेंटमध्ये कविता करतो त्या वेळेला मला नरेंद्र मोदी हात मिळवतात, हॅलो कविराज, हॅलो कविराज। म्हणून मी आलोय सोलापूरला आज। मला अजिबात चढलेला नाही माज, मला अजिबात चढलेला नाही माज, कारण मला चढवायचा आहे सोलापूरला जय भीमचा साफ। प्रतिनिधी इकबाल अत्तार, कॉमन न्यूज मराठी, सोलापूर।